इथे आहेत या ठिकाणी आपल्या या सामन्याचं आदरणीय राज्य आदरणीय सरकार
आणि आजच्या स्पर्धेचा दुसरा दिवस म्हणजे आजच्या स्पर्धेचा अंतिम दिवस आणि अंतिम दिवसात आपल्याला अंतिम सामना पाहायला मिळणार आहे. PCC गुजरातच्या विरोधामध्ये भैरवगड पॅन्थर्स दोन्ही संघ जमणार आहे. संघ आपल्याला या फायनलच्या सामन्यासाठी पाहायला मिळणार आहे. भैरवगड पॅन्थर्सच्या संघाने प्रथम नाणेफेकीचा गोल जिंकलाय. दोन्ही कर्णधारांना सूचना असेल आजचा सामना हा 5 चेंडूंचा म्हणजे एका पंचकाचा असेल. टोटल अशी 4 पंचका फेकली जातील. 20 चेंडूंचा हा सामना असेल. दोन्ही कर्णधारांना सूचना असणार आहे 4 पंचकांचा हा सामना होईल. फायनलची लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. TCC गुजरातच्या विरोधामध्ये भैरवगड पॅन्थर्स अप्रतिम कामगिरी आपल्याला पहिल्या सामन्यापासून दोन्ही संघ करताना पाहायला मिळाले. आदरणीय दाखल झालेले आहेत. मी विनंती करतो अपेक्षित आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल व्हायचंय. अपेक्षित आपल्याला विनंती असेल आपण या क्रीडानगरीवर दाखल आपल्याला विनंती आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल व्हायचंय. अपेक्षित दोन्ही पंच विनंती आपल्याला आपण लवकर सुरुवात करूया. वेळेचा विलंब होतोय. खूप वाजल्यानंतर दुसऱ्या सत्रामध्ये आपल्याला चेंडू दिसणार नाही त्याची काळजी घ्या. आपण लवकरात लवकर या सामन्याला सुरुवात करायची. येणाऱ्या 20 मिनिटांमध्ये पहिलं सत्र संपलं पाहिजे. 5 मिनिटांमध्ये एक पंचके फेकलं गेलंच पाहिजे. खेळ सपाटा अंतिम सामन्याला सुरुवात करणार आहोत. स्थानवीकरांचे खेळेकडच्या आतमध्ये जोडी दाखल झाली. स्ट्रायकिंग एंड वरती प्रणित नॉन स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला परेश पाहायला मिळेल. गोलंदाजीचा भार बंडी याच्यावरती सोपवलं जात. उत्कृष्ट गोलंदाज आहे. त्याच्या गोलंदाज आपल्याला प्रणित पाहायला मिळेल. शिवसेना जिल्हा परिषद पुरस्कृत कुत्रे कुचांबे पंचक्रोशी आयोजित बिग बॅच लीग सन 2025 पर्व आपल्याला पहिला पाहायला मिळतंय. आणि या स्पर्धेचा आजचा दुसरा दिवस अंतिम दिवसातील अंतिम सामना आपल्याला TCC कुचांबेच्या विरोधामध्ये भैरवगड पॅन्थर्सच्या विरोधामध्ये पाहायला मिळतोय. पहिला चेंडू होता निर्धावतीचा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. सगळून ठेवलं जात आहे. पहिलं पंचका प्रगतीपथावर आहे. बंटी याच्यावरती विश्वास दाखवला जात. वैयक्तिक कोटीतील पहिलं संघाकडून देखील पहिलं पंच आपल्याला पाहायला मिळतंय. पंचाच्या डाव्या थोडं पुन्हा एकदा गोलंदाजीला सुरुवात करतोय. दुसरा चेंडू येते हलक्या तरी चेंडूला कंटाळला जातोय. धावाची संधी निर्माण झाली आहे. तिथे धावत होते आपल्याला प्राणी पाहायला मिळालाय. मोठा झटका नक्कीच आपल्याला TCC कुचांबे संघाला लागता पाहायला मिळतो. परंतु मोठी चूक आपल्याला परेश कडून सुद्धा पाहायला मिळाली.
परेशला आता या सामन्याची जिम्मेदारी स्वतःच्या खांद्यावरती घ्यावी लागेल. धावा येते धावफलकावरती लावायला लागणार आहे. स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला परेश, नॉन-स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला दादू पाहायला मिळेल. दादूकडे अफलातून फलंदाजी आपल्याला सेमीफायनलच्या सामन्यामध्ये पाहायला मिळाली होती. परंतु तितक्याच ताकदीचा आता गोलंदाज आपल्याला बंटी पाहायला मिळतो. उत्कृष्ट टप्पा वारंवार मेंटेन केला जातोय. पुन्हा एकदा पुढे चेंडू घेऊन इथे मात्र बॅटची हलकीशी गाणं घेतो. चेंडू ट्रॅव्हल होता डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. याच एका धावेने वैयक्तिक आणि संघाचं खातं खोललं जातंय. धावांचं इथे श्रीगणेशा होताना पाहायला मिळालंय. मोठे फटके इथे खेळणं गरजेचं आहे. सामना हा केवळ 20 चेंडू असेल. 4 पंचक इथे फेकले जाणार आहेत. नक्कीच पहिल्या पंचकातील अजून 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. 3 चेंडू इथे फेकले जाते. एक धाव खर्च केली जाते. एक मोठा गडी रणांगणाच्या बाहेर जाताना आपल्याला दुसऱ्या चेंडूवरती पाहायला मिळतो. इथे मात्र मोठा फटका खेळायचा प्रयत्न होता. नो फुलटॉस आपल्याला पाहायला मिळतो. लेग साईडच्या दिशेने चेंडूला कटवला जातो. एक धाव तरी इथे कंप्लीट केली जाईल. एका धावेवरती समाधान मानावं लागतं. याच एका धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडली. संघाची धावसंख्या केवळ 2 आपल्याला पाहायला मिळते एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. पहिल्या पंचकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. प्रथम नाणेफेकीचा कौल जिंकून क्षेत्ररक्षण करण्याचा भैरवगड पॅन्थर्सच्या संघाने निर्णय घेतला होता आणि तो निर्णय इथे कुठेतरी आपल्याला चांगला साबित होताना पाहायला मिळालाय. पट्टी पुन्हा एक फलंदाजी मार करून तयार. पुढे चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. मोठा फटका लेगच्या दिशेने इथे खेळला देखील जातोय. स्वरूपात इथे एक धाव घेतली देखील जाईल. पहिल्या पंचकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते. एका गडीच्या मोबदल्यावरती केवळ 3 धावा फक्त. येणारे तर 15 चेंडू असतील. 15 चेंडूवरती घडाघाती इथे प्रहार येणं गरजेचं आहे. परेशला इथे कुठेतरी स्वतःच्या खांद्यावरती इथे जिम्मेदारी घ्यावी लागेल. स्वतः कर्णधार आपल्याला पाहायला मिळतोय. शांत आणि संयम खेळाडू म्हणून ज्याला ओळखला जातो. या पंचक्रोशी मध्ये नावाजलेला आपल्याला परेश ठाकरे पाहायला मिळेल. नक्कीच कदम नितेश शेळके याच्यावरती आता विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कुठेतरी पहिलं सगळं दुसरं पंचक घेऊन आपल्याला नितेश पाहायला मिळेल. अष्टपैलू खेळाडू म्हणून नितेशला या पंचक्रोशी मध्ये ओळखला जातो. ज्याच्या बॅट मधून अक्षरशः धावा कुठल्या जातात. परंतु आता गोलंदाजी अप्रतिम करावी लागणार आहे. पहिलं पंचक आपल्याला कुठेतरी चांगलं घडताना पाहायला मिळेल. केवळ 3 धावा खर्च केला. प्रणित सारखा मोठा खेळाडू क्रीडागडाच्या बाहेर पाठवला देखील गेलाय. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल केला देखील जातोय. ऑफसाईड 4 आणि लेग साईड 5 असं क्षेत्ररक्षण क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल केला देखील जातोय. स्ट्रायकिंग एंड वरती एक हार्डेटर फलंदाज आपल्याला परेश पाहायला मिळालाय. वैयक्तिक 2 चेंडूवरती 2 धावांवरती फलंदाजी करताना या सामन्यामध्ये पाहायला मिळतंय. पहिला चेंडू लेग साईडच्या दिशेने चेंडूला कटवला जरूर जातोय. एक धाव तरी इथे कंप्लीट केली जायला. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे. धावांची संधी इथे निर्माण नक्कीच झाली होती. परंतु 2 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जातात. चांगलं रनिंग आपल्याला क्रीडांगणाच्या आतमध्ये दोन्ही फलंदाजांकडून पाहायला मिळालंय. एका धावेचं महत्व या सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. अंतिम सामना आहे. कोणता संघ विजेता चषकावरती आपलं नाव करणार हे आपल्याला येणाऱ्या काही क्षणामध्येच कळून जाणार आहे. गोलंदाजी बार करून पुन्हा एकदा नेते तयार होताना पाहायला मिळेल. स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला बरेच पाहायला मिळतो. 4 धावांवरती गोलंदाजी करताना बरेच असेल. बाहेर पाठवला जातोय. चांगलं यशरक्षण आपल्याला पाहायला मिळालंय. नक्कीच बरेचसे कौतुक करावं तिथे कमी खेळाडूवरती दाखवली. पंचांच्या निर्णयाची शणभरी वाट न पाहता क्रीडांगणाच्या बाहेरचा रस्ता घेतला जातोय. आहे मोठी मोठी खेळण्यामध्ये तो देखील माहिती गोलंदाज आपल्याला या जवाबाला नितेश शेळके पाहायला मिळालाय. गोलंदाजी बाहेर करून तयार पाहायला मिळाला. दुसरा पंचक प्रगती पथावर येणारी अजून 2 चेंडू पाहायला मिळते. पुढे चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. दिशेने चेंडूला जरूर जातोय. दुसरा धावायचा प्रयत्न धावांची संधी आपल्याला पाहायला नक्कीच मिळते. परंतु इथे 2
करावा प्रतिक्रिया देखील जात आहेत। या ठिकाणी संतोषजी साळवी आपल्याला विनंती असेल आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखले होते संतोषजी साळवी आणि आदरणीय विष्णू साळवे आणि त्यांच्या समेत असणारे सर्व सहकारी आपल्याला विनंती आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल व्हायचंय। मित्रांनो आज आदरणीय श्रीरामजी कदम आपल्याला विनंती असेल कोणी आपण पुन्हा एकदा चालण्याच्या दिशेने दुसऱ्या पंचकाचा खेळ इथे संपतोय। संघाची धावसंख्या आपल्याला 2 गडीच्या मोबदल्यामध्ये 9 पाहायला मिळाली आहे। आता मात्र येणारे 10 चेंडूवरती घाटाघाटी प्रहार येणं गरजेचं आहे। संघाची धावसंख्या रोखली जाते, 2 मोठे गडी क्रीडांगणाच्या बाहेर पाठवले जात आहेत। नक्कीच पहिलं नाणेफेकीचा कौल जिंकून क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला होता आणि त्या निर्णयावरती उभं राहताना आपल्याला भैरवगड पॅन्थर्सचा संघ क्रीडांगणाच्या आतमध्ये पाहायला मिळालाय। स्वतः कर्णधार कदम सर आपल्या खांद्यावरती जबाबदारी घेताना पाहायला मिळतील। वैभव गोष्टी पहिला संघाकडून देखील 30 पंच किंवा कदम सर पाहायला मिळतील। चेंडू हाफे केलेला चेंडू लेगच्या दिशेने हलकी चेंडूला गटावला जरूर जातोय। एक धाव तरी घेतली जाईल या चिकटपणे संघाची धावसंख्या दुहेरी अंकात प्रवेश करताना पाहायला मिळाली। संघाची धावसंख्या 10 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली। अर्थातच क्रिकेट जगतातील देवघोडीच्याला ओळखला जातो सचिन रमेश तेंडुलकर याचा जर्सी क्रमांक क्रीडांगणाच्या आपल्याला धावपट्टीवरती लागताना पाहायला मिळाले। तिसरं पंचकप येणाऱ्या 4 चेंडूंचा खेळ बाकी असणारा स्ट्रायकिंग गेटवर अनुराग पाहायला मिळतो। अनुराग मोठी वडकीची अपेक्षा निश्चित उंचावी असलेला असेल। पुढे चेंडू इथे मात्र निश्चित बोटा खेळला जातोय। दोन साइडवरती आपल्याला चेंडू ट्रॅव्हल होताना पाहायला मिळाला। 2 धावा इथे धावपट्टीसाठी निर्माण झाली आहे। धावा आपल्याला अनुराग पाहायला मिळालाय। दुसऱ्या धावेच्या प्रयत्नामध्ये क्रमांक 3 या धावसंख्येवरती लागलाय। आणि भैरवगड विनायक जाधव यांच्यासाठी बक्षिसांची वार्ता होते। कुठे गावचे विद्यमान सरपंच राजेश गुजर यांनी 500 रुपये प्रत्येक शिक्षासाठी लावलेल्या आहेत। पीसीसी मुचांबेचा प्लेयर विनायक जाधव आणि दादूशेठ ठाकरे यांच्यावर मुख्य अध्यक्ष विभाजीत सगळ्यांचं हो चांगला प्रयत्न बघूया आणि प्रवीण चिंगरे आणि दोन दिवसात संभाजी थँक्यू स्वरूप होले पुढचा चेंडू यस मीन्स कदम सर पुन्हा एकदा आपल्या हो चांगला प्रयत्न निखिलच्या बॅट मधून निखिल टाकल्या फलंदाजीसाठी 1 रन पूर्ण केला। एवढं चांगला क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते। धावसंख्या 1 रनाने भर होते। धावसंख्या होते समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली 13। 2 मोठे असे फटके बाद झाले। 2 तंबूमध्ये गेले। 2 बंदूक परेश टाकले। हे अतिशय शार्प फलंदाज आपल्या या पंचकृषीमधील नावाजलेले पीसीसी संघ हा नावारूपाला एक चांगला असा गाजलेला असा नावाजलेला संघ आज या मैदानामध्ये त्याचप्रमाणे भैरवगड पॅन्थर्स नव्याने उभारी केलेला हा संघ
तीन पंचकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या 4 गड्यांच्या मोबदल्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. किरणवरती आता विश्वास दाखवला जातो. एक कोटी निर्णायक शेवटचे 5 चेंडू गेले आपल्याला किरण पाहायला मिळेल. स्ट्राईक वरती देखील आपल्याला पाहायला मिळेल. अंतिम सामना आपल्याला या स्पर्धेत पाहायला मिळेल. त्याच्यावर मोठा खेळ जरूर जात आहे. तिथे मात्र चेंडू अडकावर केला जाईल. 4 धावांसाठी अप्रतिम फटका आपल्याला लेगीच्या गाडीवर पाहायला मिळालाय. 4 धावांनी संघाची धावसंख्या 17 वरती जवळ पोहोचले. संभा चालू. थँक्यू तुमचा आवाज किती बंद करा. साऊंडचा इकडे वाढवा. चांगला साथ गोलंदाज आहे तो कदम सर यांच्या टीममधून भैरवगड पुन्हा एकदा चेंडू निखिलच्या बॅटमध्ये देखील एवढं चांगला क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. ते बारा मौले या जोडण्याचा चांगला या मैदानाचा अनुभव आहे त्यांना. गेली 22 वर्ष गाजवलेली आहे या बारा मौल्या या मैदानामध्ये. अतिशय चांगला असा अनुभव म्हणून संबोधला. जयरुमान खैरवाडी या संघातून खेळताना यंगस्टर आगमी असू दे, यंग बॉय सावळे असू दे, सर्वांना धून चालत आपल्या संघाला पुढे नेण्याची कामगिरी त्या करायची. आणि आज त्यांचे संभाजी ओलीकडे बाहेर बसलेले त्यांचे बंधू चेंडू किरण पाचेकरचा बघ्या बाजूला न समजला चेंडू एक विकल्यासोबत एकोणीस सगळ्याची धावसंख्या 19 वरती जवळ पोहोचली. दोन चेंडू दोन गाड्या पण नाही एवढं चांगलं दोन धावा पुढे बॅटमधून दादूला चांगला सपोर्ट मिळतो. दादूसाठी बक्षिसांची वर्षा होते. मालक स्वतः कवडे आणि 500 रुपये लागले 6 साठी त्यांच्यासाठी आणि चौकार मला 300 रुपये. त्याच प्रयत्न आहे तो दादू तेवढा चांगला सचिन आणि बाद होतोय. हॅलो धाव संख्या धाव संख्या 22 संख्या 22 रनांची गरज आहे जिंकण्यासाठी. भैरवगड पॅन्थर्सच्या संघाला 21 धावांचा उद्देश भैरवगड पॅन्थर्सच्या संघासोबत ठेवताना पाहायला मिळाले. 22 धावांचे उद्देश संघाचे पाहायला मिळतील. आपल्याला परेश पाहायला मिळेल. चारही गोलंदाज चालवले जातात. आपल्याला परीक्षा माध्यमातून पाहायला मिळेल. खूप सारा अनुभव घेऊन सामन्यामध्ये संतोषची सावी तुम्हाला पुन्हा एकदा निमंत्रण असेल. तुम्ही व्यासपीठाकडे यायचं आहे. संतोषाचा सावी या समवेत आलेले सर्व गुरवाणी सहकारी यांनी व्यासपीठाकडे यायचं आहे. तुम्ही मुंबईवरून ही स्पर्धेसाठी खास आलाय. विष्णुदादा शिगवण, विष्णू साळवी, श्रीराम कदम हा तुमचा संघ मैदानामध्ये उतरलाय. तुमचे बंधू कदम सर आपल्या संघाला पुढे घेऊन चाललेले आहे. तुम्ही त्यांचा डगआउट सोडून इकडे या. सामना चालू करून घ्यायचा आहे. गाव होत चाललेला आहे. चला लवकर सुरुवात करून घ्यायची. केवळ 21 धावांवरती बदल बांधली जाते. 20 शेड्यूलवरती 22 धावांचा उद्देश भैरवगड पॅन्थर्सच्या संघासोबत ठेवताना पाहायला मिळेल. गोलंदाज पाहायला मिळते. 21 धावा या इथे डिपेंड केल्या जरूर जाणार आहे. इतिहास या सामन्यामध्ये रचला जाईल. ऐतिहासिक हे घडाघड आपल्याला पाहायला मिळते. बिग मॅच लीग सन 2025 हे पर्व आपल्याला पाहायला मिळते. हे पर्व नक्कीच सर्व खेळाडूंनी गाजवले अक्षरशः. चला पाहुणे पावलं उचलून आपली पटापट स्पर्धा चालू करून घ्यायची आहे. तुमचा स्पीड वाढला पाहिजे.
अतिशय नाव ज्याचं लौकिक आहे असा तो कुचांबे या संघाकडून पहिली गोलंदाजी करतो. सेमीफायनल मध्ये त्यांनी 2 धावा दिल्या होत्या, 3 धावा दिल्या होत्या आणि 2 विकेट काढल्या होत्या. तो आणि सुरुवात होते गोलंदाजी बाहेर होते समोरच्या दिशेने पटकन पाहायला मिळाले. गोलंदाजी बाहेर पडून आपल्याला देखील पाहायला मिळते. उत्कृष्ट गोलंदाज आपल्याला देखील पाहायला मिळाला. पहिल्या सामन्यापासून या अंतिम सामन्यापर्यंत उत्कृष्ट गोलंदाज आपल्याला पाहायला मिळाला. इथे मात्र ऑप्शनच्या दिशेने हलक्या चेंडूला कडवला जातोय. एक धावतरी या चिकातोने संघाच्या धावसंख्येत भर पडली. संघाची धावसंख्या 2 वरती जाऊन पोहोचेल. 22 धावांचा निकष पाठलाग करायची असेल तितक्याच लागतीचा या पंचक्रोशीमध्ये नावाजलेला खेळ आपल्याला आज इथे शेडके पाहायला मिळाले. ज्याने दमखम दाखवलाय. पहिल्या सामन्यापासून या अंतिम सामन्यापर्यंत ज्याच्या फलंदाजीतून अक्षरशः धावा उठल्या गेल्या. अक्षरशः गोलंदाजाला स्वतःच्या तालावरती नाचवलं गेलंय. तो तिथे शेडके आपल्याला स्ट्राईक लीडवरती पाहायला मिळाले. इथे वाटतं त्या ठिकाणी फक्त खेळ सुरू झालाय. पाहायला मिळालाय. नितेशला क्रीडांगणाच्या बाहेर त्याला चढवलं जातंय. एक हुकमाचा एका क्रीडांगणाच्या बाहेर पाठवला जातोय. क्रिकेटकडून लगेच केलं जातंय. मोठा गडी मोठा मोहरा इथे गारद केला जातोय. सगळ्यांची धावसंख्या रोखली जाते. 2 या धावसंख्येवरती पहिला गडी गारद केला जातोय. आणि हा जेल घेतला उमेश निकम. खरोबर मी मागाशी बोललो होतो तुम्हाला की उमेश निकम अतिशय चांगला क्षेत्ररक्षक आहे. KCC कुचांबे या संघाकडून जेल असू दे 5 फुटाच्या अंतरावर 10 फुटाच्या अंतरावर 100% घेणार काही मात्र शंका आहे. उमेश निकम आणि या सामन्यामध्ये आपल्याला या सर्व स्पर्धकांना आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. वडील आणि मुलगा दोन्ही देखील या फायनल मध्ये पोहोचलेले आहेत आणि त्यांचा चांगला सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. Yes sir, पहिल्या पंचक्रोशीत वाजता येणाऱ्या अजून 2 चेंडू सगळे मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. पहिला हुकमाचा एक क्रीडांगणाच्या बाहेर नितेश पाठवला जातोय. देखील एक उत्कृष्ट गोलंदाज आहे. मोठा अपील केलं जातंय. पाहायला मिळेल. निर्धाव चेंडूची साठा करताना पाहायला मिळाले. पहिल्या पंचक्रोशीत 3 चेंडूचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. अंतिम चेंडू आपल्याला पहिल्या पंचक्रोशीत पाहायला मिळतो. इथे पुन्हा मोठा मारायचा प्रयत्न होता. निर्धाव चेंडूने आपल्या पंचक्रोशीला समाप्ती करताना देखील पाहायला मिळाले. पहिल्या पंचक्रोशीच्या अखेर संघाची धावसंख्या 1 गण्याच्या मोबदल्यामध्ये 2 पाहायला मिळाले. मैदानामध्ये समीकरण बदलले. येणारे 15 चेंडू आणि 20 धावांची गरज आहे. सामन्यामध्ये लढत घडताना पाहायला मिळाले. मी आधीच सांगितलं होतं की KCC कुचांबे संघाकडे अप्रतिम गोलंदाज आहे. 22 धावा डिफेंड करण्याची ताकद हे 4ही गोलंदाज आपल्या संघासाठी ठेवताना पाहायला मिळतील. सगळ्या लवकरात आपण सुरुवात करू. घ्यायचं काळोख होतं मित्रांनो. तुम्हाला चेंडू दिसणार नाही. आता सर्व कदम सरांवरती बघूया. कदम सर आपल्या संघासाठी पुढे धावसंख्या वाढवतो. कदम सरांना स्वतः जबाबदारी घ्यावी लागेल. बॉलरने KCC कुचांबे या संघाकडून याचा पहिला चेंडू बघूया. काय होतं आपली गोलंदाजी एवढी चांगली केली. 10 गोलंदाजी केली एवढी चांगली आपल्याला कडून देखील पाहायला मिळते. अतिशय चांगला उत्तम दर्जाचा हा गोलंदाज आहे आणि त्याला सामना करतो कदम सर. वाढलेले धावसंख्येत बरोबर धावसंख्या झाले फक्त 3. कंटिन्यू करावं. विश्वास दाखवला जातो. दुसरा पंचक्रोश पाहायला मिळतो. या गावचा वंडर बॉय म्हणून त्याला ओळखलं जातो. गावचा हा गोलंदाज पाहायला मिळाला. कमी वयामध्ये पंचक्रोशीमध्ये ठेवताना हा गोलंदाज पाहायला मिळाला. गोलंदाजी आपल्या संघासाठी करतोय. पहिल्या चेंडूचा फेस केला जातोय. 4 चेंडू असतील. पुढे चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. अप्रतिम डिलिव्हरी केली जाते. अचूक टप्पा केला जातोय. फलंदाजाला इथे जवळ ठेवलं जातंय. निर्धाव चेंडूने दुसरा चेंडू आपल्याला ताकद पाहायला मिळालाय. अजूनही दुसऱ्या पंचक्रोशीत 3 चेंडूचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणारे अप्रतिम गोलंदाजी आपल्याला आर्यन आणि नितीनच्या देखीलच्या माध्यमातून पाहायला नक्कीच मिळाली होती. पुन्हा एकदा गोलंदाजी बाहेर करून या पंचाच्या डाव्या हातावर पुढे चेंडू पुन्हा अप्रतिम टप्पा केला जातो.
होतोय दुसरा पंच येणारे अजूनही 2 चेंडू असतील 3 चेंडू इथे फेकले जरूर झाला एक समिती केली चालली पुन्हा गोलंदाजी मार करून वारंवार चेंडू ठेवला जातोय तिसरा चेंडू संघाची धावसंख्या रोखली जाते धावसंख्येवरती एक गडी घालत गेलाय नक्कीच सर इथे या सामन्यामध्ये आता जर शेळके क्रीडागृहाच्या आतमध्ये असतं तर या सामन्याचं चित्र आपल्याला वेगळं पाहायला मिळत असतं दुसऱ्या चेंडूवरती दिग्गजला हा क्रीडागृहाच्या बाहेर चढता दाखवताना देखील पाहायला मिळाला होता आता पुन्हा एक कार्य तयार गोलंदाजी मार करून चेंडू होता पुन्हा एकदा निर्धाव चेंडूची निसर्ग घडताना पाहायला मिळते दोन पंचकांचा इथे खेळ संपतोय सध्या धावसंख्या 3 धावसंख्या एका गटाच्या मोबदल्यात पाहायला मिळाली येणारे आता 10 चेंडू आणि 19 धावांची गरज आहे नक्कीच या ताकदीचे गोलंदाज आपल्याला पाहायला मिळेल आणि अप्रतिम गोलंदाजी झाली 5 चेंडूवरती केवळ वैयक्तिक एकच धाव खर्च केली जाते गोलंदाजीसाठी आल्याचो नरेश शिर्के खरोखर अतिशय चांगला असा गोलंदाज आहे आणि आपल्या संघासाठी चांगले असं त्यांनी प्रयत्न केले 2 दिवस अतिशय चांगली अशी गोलंदाजी केली आहे ते नरेंद्र शिर्के आणि एक विकट स्वरूपात धाव मिळते 3 कदम सर यांच्या बॅट मधून ओके चांगले असं डिसिजन पंच योग्य निर्णय देतील त्यात काय काढी मात्र शंकाने अतिशय चांगले असे आता मला वाटतं प्रकाश जोतामध्ये ही मॅच चालू करावी लागेल थोडा अंधार पडत चाललेला आहे शेवटचे उरलेले 9 चेंडू बाकी असताना सामना चालू आहे रंगतदार पुन्हा एकदा कोणाचं स्वागत करायचं राहून गेलं असेल तर दिलगिरी व्यक्त करतो पुन्हा एकदा सर्व आलेल्या क्रीडा प्रेमींचं एकदम मनापासून हार्दिक स्वागत आणि आज स्वागतासाठी एक मारलेला चांगलासा फटका आणि बाद होतात कदम सर स्वतः आणि चांगलासा झेल पकडतोय कोणी पकडला झेल विनायक जाधव अतिशय चांगलासा झेल टिपलेला आहे आणि बाद होतात ते स्वतः कर्णधार कदम सर आणि त्याची जागा घेण्यासाठी तो ओमकार खैर 100 रुपये विनायक दादा जाधव याच्यासाठी बक्षीस आलेलं आहे संतोष जी सावे साहेब यांच्याकडून 100 रुपयाचा पारितोषिक आलेला आहे तुमच्या झेलसाठी ते तुम्ही घ्यायचं आहे त्यांच्याकडून नंतर पुढचा चेंडू नरेंद्र दादा शिर्के एक अनुभवी असा 50 वर्षाच्या वरील हा स्पर्धक बघूया आपल्या या संघासाठी कशी बाजू एवढा चांगला असा कर्णधार लाभलेला तो टीसीसी संघाला परेश टाके पुढचा चेंडू तेवढा चांगलासा प्रयत्न जो कालपासून प्रयत्नात होता तो मारण्याचा ओंकारच्या बॅटमध्ये किती धावा निघाले एकदा सांगा न काहीसा न समजलेला चेंडू 5 चेंडू आणि 12 धावांची गरज असताना पुढचं षटक कोण घेऊन येतो आपल्या संघासाठी बघूया या षटकावरती सर्व हा अंतिम अमित क्षण आपण पाहतोय खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही ठरतोय सुवर्ण क्षणाची मानकरी कारण यापेक्षा मोठा सामना खऱ्या अर्थानं ज्या ज्या अतिथीगणांनी या स्पर्धेसाठी आपलं उत्तम असं योगदान दिलंय त्या सर्वांचंच मनपूर्वक हार्दिक स्वागत केलं जात आहे त्याला क्षेत्ररक्षण सजवून घ्या ताबडतोब कारण शेवटचं पंच फेकणं बाकी आहे निर्णायक कसं असणार आहे कारण आपण पाहतो या ठिकाणी 5 चेंडू आणि 12 धावा आपल्याला पाहायचा विघ्नेश 2025 चा
महाविजेता संघ भारत क्रिकेटच्या संघाचा नवीन विजेता संघ एका बाजूला पाहतोय आपण भैरवगड पॅन्थर्स आणि त्याला झुंड देतोय TCC कोचांबे. येस, थँक्यू शिकवण सर. आता गोलंदाजीसाठी येतो तो आपल्या समोर विनायक जाधव. अतिशय चांगला असा हा देखील एक गोलंदाज आहे आणि त्याला सामना करतो तो बंटी. आपण केला न समजलेला चेंडू ओमकार आलाय. येस, पंच निर्णय देतील. येस, आता 4 चेंडू आणि 12 धावांची गरज असताना बघूया काय करतोय ते आपला हा भैरवगड पॅन्थर्सचा संघ. आता ओमकारने धाव संख्या जमा करण्यासाठी जागा घेतलेली आहे बघूया आणि आता स्वतःला त्याला धावाजवळ त्याची जागा बघूया. त्याला साथ देण्यासाठी तो महेश लांबे हा देखील एक चांगला असा टाकीकरण मधून आलेला हा स्पर्धक भैरवगड पॅन्थर्स मधून खेळतोय. कालपासून अतिशय चांगल्याची त्याने देखील फलंदाजी केली होती तो महेश लांबे. 4 चेंडू शिल्लक असताना संघाला जिंकण्यासाठी फक्त 12 धावांची गरज आहे. बघूया काय करतो विनायक जाधव. अतिशय अनुभवी असा हा मुंबईमध्ये मॅचेस खेळणारा हा विनायक जाधव गोलंदाजी मार्क वरती आणि त्याला मारा करतोय, सामना करतोय तो ओमकार. आणि हा बघूया मोठा असा फटका मारला. बघूया की धावा मिळतात. एक धाव पूर्ण झाली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि दुसरी धाव देखील पूर्ण, तिसऱ्या धावेचा प्रयत्न आणि 2च धावा पूर्ण झाल्या. धाव संख्या वाढते, धाव संख्या होते फक्त 12 आणि जिंकण्यासाठी किती धाव? 3 चेंडू 10 धावांची गरज. 3 चेंडू आणि 10 धावांची गरज. षटकारांसाठी बक्षिसांची वर्षाव झाली आहे. बघूया ओमकारकर काय करतोय. मित्रांनो या ठिकाणी अख्खं व्यासपीठ ओमकार थ्रेडसाठी तयार आहे. प्रत्येकाच्या खिशामध्ये निश्चितच हात घालण्याची क्षमता आहे. फक्त या ठिकाणी ओमकारने आपल्या बॅटिंगची पॉवरफुल हिटिंग दाखवलं पाहिजे. चेंडू विनायक आणि बाद झालेला आहे तो मला वाटतंय ओमकार. गरज आहे. 2 चेंडू 10 धावा. जर 2 चेंडू 10 धावा जर मारले तर मला 15,000 तर पहिलं पार्टचे पूर्ण त्यालाच घेऊन जावं लागेल. आणि त्यांनी मारायचा का एवढा होडेपणा दाखवतो प्रत्येक संघात खेळताना. काय आहे त्याचा हाव निर्माण करून घे मित्रा. मग हेच गावला तुझ्या तडाख्याला गेला तर नाही तर 2 धावा. चेंडू आणि 9 धावा. बघूया महेश लांबेला कुठला फटका मारावा लागतोय. मला वाटतंय या रस्त्याच्या पलीकडे जे लांब मारला तरी पण 9 धावा पूर्ण होणार नाहीत. बघूया विनायक जाधव गोलंदाजी करतोय आणि शेवटचा चेंडू चेंडू घोषित केला. आणखी एखादा चेंडू जर वाईड न पडला तर मात्र पुन्हा एकदा सामन्यामध्ये चुरस निर्माण होऊ शकते. सर्वात आनंद झाला होता गुरव यांना. काय उडी मारली होती का यांनी. मोठे समर्थक आहे TCC कुचांब्याचे तारुदादा गुरव. मोठा आशीर्वाद आहे. आणि आता विजेता संघाचा तो TCC कुचांबे बिग बॅश लीगचा फायनलिस्ट बिग बॅश लीग 2025चा विजेता चषकाचा मानकरी ठरतोय TCC कुचांबे संघ. काय अप्रतिम गोलंदाजी केली, काय अप्रतिम क्षेत्ररक्षण केलंय. ज्या प्रकारे ते पहिल्या सामन्यापासून शेवटच्या सामन्यापर्यंत जी काही कामगिरी केली आहे परेश शाखेचं नक्कीच कौतुक असेल. यष्टीच्या भागून पूर्ण सामना इथे फिरवला नक्कीच जातोय. विजेता चषकाचा मानकरी ठरलाय TCC कुचांबे संघ. या संघासाठी काय वाजल्या पाहिजे मित्रांनो. काय ते खेळी केले मित्रांनो. काय गोलंदाजी आपल्याला पहिल्या 2 गोलंदाजांकडून पाहायला मिळाली होती. निखिल कडून केवळ